नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कोकणातला आपला दुसरा दिवस. आलो होतो तरळ्यात थोडंसं मार्केट करायला. तो मार्केट केलं. व्हिडिओ येताना करायला भेटला नाही कारण की आपला मुंबई टू फणसगाव असा व्हिडिओ अपलोडिंगला टाकला होता, त्याच्यामुळे येताना व्हिडिओ करायला भेटला नाही. तर आता आम्ही आलो तरळ्याला, गाडी घेऊन आलो इनोवा. चालवतोय सिद्धू. थोडा बोलू मार्केट करूया. मार्केट केलं आहे तर परत आता निघतोय घरी. तर आम्हाला जायला मुंबईला जाण्यासाठी पण ना तिकीट बुक करायची. तर आपण लास्ट टाइम ज्या बसने आलेलो बोरोली बांदा, तर तीच बस मी बुक करणार आहे. बघूया तर तिचं तिकीट भेटतं आहे का उद्याचं. सो आपण 3 दिवसासाठी आलेलो कोकणात. आपला दुसरा दिवस आहे. बघू आजच्या दिवसभरात आपण काय काय करतो आहे, तुमच्यापर्यंत एक्सपिरियन्स पोहोचवतो. तर आता कासारवाडी तिट्यावर थांबू आणि बस बुक करू. पुढे भेटतो तुम्हाला. चला. सो मंडळी, तिकीट बुक करत होतो पण आपली गाडी पूर्ण पॅक आहे आणि बघू शकता इथे मच्छी पण घेऊन बसलेली होती. सो आम्ही आज घेतलं आहे मटन. आपण सिद्धूसाठी आज मटन घेतलेलं आहे. तर चाललो आहे तरळातून मार्केट करून आता आपल्या घरी, म्हणजेच फणसगावला. पूर्ण मुंबईवरनं आलो ना तेव्हा सिद्धूने वॅगनर चालवली होती पूर्ण. आता बोललो चल तरळाला इथे मार्केटमध्ये वॅगनरच घेऊन येत होतो. बोललो जाऊन दे आता इनोवा घेऊन येऊया. आणि इनोवा जरा कम्फर्टेबल आहे, आरामात जाऊ. चालू ते सिद्धू. तर खास असं कारण नव्हतं तराळ्याला येण्याचं. खास म्हणजे मटनसाठीच आलेलो. ते घेतलेलं आहे. तिकीट बुक करत होतं तर आपली बांदा बोरवली गाडी फुल पॅक आहे. लास्टच्या 2 सीट फक्त उरल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही ते कॅन्सल केले आहे. आता एक अजून बस चालू झाली आहे, देवगड टू नालासोपारा. जर ती वाया विजयदुर्ग असेल तर मी फणसगाव तिट्यावरनात बसीन. ती बस मी बुक करतोय. इथे टाईम होईल म्हणून आम्ही आता घरी निघतोय, तर घरीनेच बस बुक करेन. आणि बघू, आपल्यामुळे तो एक एक्सपिरियन्स असणारच आहे. तो व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत. देवगड ते नालासोपाराच्या बसचा साधी बस आहे. आम्हाला जायचं होतं स्लीपरला, कारण की थोडा आम्हाला जाऊन मुंबईला कामाला पण जायचं आहे. तर विचार केलेला स्लीपरने जाऊन झोपावं, पण पुरी गाडी पॅक आहे. आणि जर प्रायव्हेटने जाणार तर नाही आहे मी. माझा विचार चेंज झालेला आहे. आता गेलो तर एस टीनेच जाईन, आपल्या एस टी महामंडळाच्या बसने. मग बोललो जाऊन द्या, तिकीट ती बुक करू. मग आम्ही देवगड ते नालासोपारा बुक करू, त्याच्याने जाऊ. सो आता आपण आलो आहोत मित्रांनो ओझरमला. बघू शकता तरळ टू विजयदुर्ग हा हायवे आहे. असा मस्त झालेला आहे, चिकना बनवून ठेवलेला आहे. डांबरीकरणच आहे, पण रोड बघू शकता, रोडवर बिलकुल खड्डे नाही आहेत. इकडे चेकिंग असते बघू. नशीब तुला बघितलं नाही त्यांनी. मंडळी बघू शकता. हा असतं, मी पण सांगू विसरले. सो मंडळी फायनली आलो आहे घरी तरळ्यातून मार्केट करून. गाडी इथे पार्क केलेली आहे. बघू शकता इथे इनोवा, इकडे वॅगनर लावलेली आहे. कसला तरी आवाज आला इथून, बेल्टचा आवाज येतो वाटतं बाबू. तो वॅगनर इथे पार्क केलेला सावळीत आहे, आपल्या दादाच्या घराच्या बाजूलाच. दादाच्या घराच्या बाजूला हे आंब्याचं झाड आहे. सो इकडेच गाडी पार्क केली आहे. जरा उन्हात आली आहे. अहो मी काय बोलतोय, ऐक ना, ही जरा इकडे दाबून ही इनोवा आज जात. सो मंडळी, आम्ही मुंबईवरनं आणलेली चिव खाई गेला. आताच हॉलमध्ये होती बघा, इथे कपाटामध्ये गेली. बघा, मुंबईमधून आणली आम्ही चिव. आमची चिवकाची खाते आहे बघा. तर तिची ना निनूवर खूप माया आहे. निनूची आमच्या चिववर खूप माया आहे. निनू उचल, तिला जरा उचल. बघू शकता, हे असं नाही धरायचं कधी पण माझ्याला. तू नेहमी पकडते तशी पकडा. हे बघा, सोड. तर अशी निन्नूचा जीव लागलाय त्या चिवर. आता आपण परत चाललोय मी, सिद्धू आणि भाऊ. तर बघू, आपण जरासा राऊंड मारून येतो, तुम्हाला पण दाखवतो. सो मंडळी, परत एकदा आम्ही ना बघू शकता, परत एकदा आम्ही कासारवाडी तिट्यावर चाललो आहे. थोडंसं आमचं काम आहे. आता चालवतोय भाऊ गाडी. डिझेल ना 41 लिटर लागला, नंतर 1000 रुपयाचा मेचच भरला साळीस त्याला. परत एकदा आम्ही चाललो आहे कासारवाडी तिट्यावर. आमचं थोडं काम आहे आणि मला व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. जो आपण गावावरनं आलेलो, मुंबई ते गावावरनं आलेला शूट केला आहे ना तो. तर आपल्याकडे नेटवर्क नाही आहे, तर कासारवाडीला 5G भेटते. तर 5Gवर जाऊ, थोड्या वेळ बसू तिकडे, व्हिडिओ टाकू. मंडळी दुपारचे वाजले आहेत 12:35. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता गावचा. 0.5x वर मी करतोय शूट. आता जर आपण मुंबईच्या ठिकाणी असतो तो तर या रहदारीचा बापरे
नुसतं इथून तिथून गाड्या हॉर्न बिन, आता गावी मस्तपैकी शांततेचं वातावरण आणि त्यात आपण इनोवा घेऊन जातोय, मस्तपैकी एन्जॉय करतोय. कारण की गावाला फिरण्याची मजाच वेगळी आहे. सो मंडळी, मी कासरड्याला थोडंसं सिद्धूचं काम आहे. सिद्धू आपला प्रॉपर कोल्हापूरचा आला आहे कोकण फिरायला, तर इकडे त्याचं थोडं बिझनेसचं एक काम आहे कासरड्याला, तो करायला आलो आहे. तो बोललो चल आम्ही पण येतो, जरा बघतो काय करतोय. तो बोललो जातोय तर मला व्लॉग पण बनूया, तुम्हाला पण थोडंसं एंटरटेनमेंट होईल. सो गाईज, आलो आम्ही थोडंसं जाऊन. बघू शकता वैदोन निनू आईला नेल पेंट लावत आहेत. बघू शकताय नेल पेंट लावतोय. आम्ही हाताची ही वाली लावली, सांगा मला कमेंट मध्ये मी कशी लावली. नक्की सांगा की वैदूने नेल पेंट कशी लावली आहे कमेंट आणि ही निनूने लावली. सो ही आमची निन्नू आहे, हिने लावली. कमेंट करून नक्की सांगा कशी लावलेली आहे नेल पेंट. ओके, आमच्या दोघींपेक्षा एक. ही वैदू आहे, ही निन्नू आहे. हा यो. सो म्हणजे बघू शकता हा भाग आहे ना, हा पूर्ण असा मोकळा आहे, त्याच्यामुळे तिथून हवा जी येते ना अशी पूर्ण ते लेक तिथपर्यंत जाते हवा आणि छान अशी हवा लागते. सो आम्ही या हवेखाली जरा थंडाव्यात बसतो आहे. कारण तुम्ही बघू शकता तिकडचा जो परिसर आहे, तिकडचा जो परिसर आहे तो उन्हाचा आहे, त्याच्यामुळे गरम खूप होते तिकडे. जरा इथे बसूया हवेशीर. सो मंडळी बघू शकता आम्ही इथे खुर्चीवर बसलेलो आहोत ना, म्हणून नेहाने पण खुर्ची आणली तिथून स्वतः स्वतः बसली आहे. आणि ही आमची लाडाची बसली आहे बघ. आमची जन्मभूमी आहे ती. आमची जन्मभूमी आणि आम्ही जन्म इथेच केला. भूमी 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 जन्मभूमी जन्मभूमी इथेच आमचं झालेलं आहे. तुमचा नाही, माझा पण इथे झाला, माझा परेल झाला. हा, आमच्या पप्पाचं परलला झालंय आणि काकाचा इथे झालंय कोरियाला आणि हिचं साऊथवाडीला. सावंतवाडी का सावंतवाडी? हा तेच काय ते सावंतवाडी. सावंतवाडी. गाईस, इथे मस्त असं आम्ही झाडाच्या खाली बसलेलो आहे. आम्हाला वाटलं असेल की आम्ही मुंबईवरनं असं आंबे आले असतील, एक पण आंबा दिसलं नाही. हे बरोबर बोलली. तर मित्रांनो, आंबे ना झाडावर अजिबात नाही आहेत, तर तुम्ही आशा धरू नका की मी मुंबईला येऊन तुम्हाला हापूस आणेन. फ्रेंड्स, आंबे नाही आहेत. आम्ही मागच्या वर्षी आलेले तर आंबे आम्हाला वाटले नाही आले असते. झाड भरलेलं आंब्याने पुन्हा. यावर्षी नाही आहेत आंबे. सो मंडळी पाहू शकता, थोडी हवा येते, हवेचा तुम्हाला आवाज पण येत असेल, पण पाहू शकता निनूने आपल्याला दुपारची झाली वेळ आणि थंड्या हवेच्या ठिकाणी बसलेल्या आपल्याला खायला तिने आणलेल्या बघू शकता. निनू काय काय आणलंय? ओके, थँक्यू सो मच. थँक्यू निनू, आणल्याबद्दल थँक्यू. तो मंडळी, आजचा व्हिडिओ हा एवढाच ठेवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. एंड मध्ये लिहा की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. बरोबर, कमेंट मध्ये दिली. हा, कमेंट मध्ये. चालेल, चला बाय बाय. बाय काय? बाय बाय. हाय फ्रेंड्स. हेलो गाइस, योलेल चिप्स.